हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरू तर्फे घेतला जाणारा हा लेव्हल 2 चा वर्ग आहे, ज्यामध्ये आपण अध्याय 5वा कर्मसन्यास योगचं अध्ययन करत आहोत. प्रथम मंगलाचरणने सुरुवात करू आपण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणी निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणी. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सर्वांना. सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा शब्दामध्ये भगवद्गीता आपल्याला समजावून सांगितली आणि त्यांच्या साध्या सोप्या भाषेमुळेच आपण भगवद्गीतेचं ज्ञान ग्रहण करू शकलो. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरूचे अध्यक्ष नामनिष्ठ दास प्रभूजी यांना सादर प्रणाम, ज्यांनी हा अभ्यासक्रम बनवला, झूमच्या द्वारे सर्वांच्यासाठी उपलब्ध करून दिला. त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकलो. अन्वया माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली. वर्गाला उपस्थित असणाऱ्या सर्व भक्तांना सादर प्रणाम. सेवा जे वर्गामध्ये देतात त्या माताजींनाही सादर प्रणाम. योजना माताजी, संजना माताजी दोघींनाही प्रणाम. टेक्निकल टीमचे धन्यवाद. आणि आपण आता आजच्या वर्गाला पुढे सुरुवात करूया. तर हे जे अध्याय आपण बघतोय, पहिले 6 अध्याय हे कर्मयोगाचं आपल्याला ज्ञान देत आहेत. आणि इथे आपण आता 4थ्या अध्यायापासून कालपर्यंत जे 5व्या अध्यायातले श्लोक बघितले, ह्याच्यामध्ये निष्काम कर्मयोगाबद्दल आपण जाणून घेतोय. थोडंसं हेवी तत्वज्ञान आहे, पण सोपं करून सांगण्याचा प्रयत्न आहे इथे. तर निष्काम कर्मयोग विषयी आपण जाणून घेतलंय. तर जो अशा प्रकारे निष्काम कर्मयोगी असतो, भगवत भक्तीमध्ये संलग्न असतो, कृष्ण भावना भावित कर्म करत असतो, त्याच्याविषयी इथे सांगितलेलं आहे. 7व्या श्लोकामध्ये आपल्याला सांगितलंय बघा, पहिली ओळ आहे, योगयुक्त विशुद्धात्मा विजितात्मा जितेंद्रिया. तर इथे आपण काय समजून घेतलं की जो योगयुक्त आहे त्याची बुद्धी शुद्ध आहे. आणि बुद्धी त्याची शुद्ध का झाली? कारण त्याने शास्त्रांचं पालन केलं. योगयुक्त हा शब्द दर्शवतो की तो भगवंतांच्या बरोबर जोडला गेलेला आहे, भगवंतांच्या आदेशांचं पालन करतो आहे, म्हणून तो योगयुक्त आहे. आणि त्यामुळेच त्याची बुद्धी शुद्ध झालेली आहे. मग अशी शुद्ध बुद्धीची शक्ती त्याच्याकडे असल्यामुळे, त्याची बुद्धी प्रखर असल्यामुळे योग्य अयोग्य ठरवण्याची क्षमता त्या बुद्धीमध्ये आहे, त्याची चित्तशुद्धी झालेली आहे, म्हणून त्याला विशुद्धात्मा म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे विशुद्धात्मा असल्यामुळे मनाच्या वेगांवर तो नियंत्रण ठेवू शकतो. ज्याला म्हणतो आपण मनाला ज्याने जिंकलेला आहे, असा विजितात्मा तो आहे. आणि मन संयमित असल्यामुळे इंद्रियांनाही तो संयमित करू शकलाय, म्हणून त्याला जितेंद्रिय असं म्हटलेलं आहे. म्हणजे त्याचं मन हे सदैव कृष्णांवरती स्थिर असतं आणि विचलित होत नाही. इंद्रियही कृष्णांच्या सेवेमध्ये मग्न असतात, सर्व कार्य कृष्णांशी जोडलेली असतात. कानाने तो कृष्णांच्या कथा ऐकतो, जिभेने म्हटलं तसं कृष्णांच्या बद्दलच बोलतो, जे काही सांगतो ते कृष्णांच्या बद्दल सांगतो, कृष्ण प्रसादच ग्रहण करतो. आणि पायाने कृष्णांच्या मंदिरामध्ये किंवा जिथे कृष्णांची लीलास्थळ आहेत अशा स्थानांना भेट देतो आणि हे करण्यामध्ये अत्यंत आनंदी व तृप्त असतो. आता अर्जुनाचं आपण उदाहरण इथे समजून घेतलं. अर्जुनाने युद्ध केलं तरी वस्तुतः तो पूर्णपणे कृष्ण भावना भावित होऊन कृष्णांच्या आदेशाचं पालन करत होता. आता युद्ध म्हटल्यावरती तिथे आक्रमकता हवी,
पण अर्जुन वरकरणी आक्रमक होता. त्याची मनोवृत्ती कशी होती? स्वतःच्या कुठल्या लाभासाठी तो युद्ध करत नव्हता, तर पूर्णपणे कृष्ण भावना भावित होऊन कृष्णांच्या आदेशाचं पालन करत होता. आणि हा असा निष्काम कर्मयोगी आपण समजून घेतलेला आहे, की हा कर्मबंधनामध्ये गुंतत नाही. कृष्णांच्या आनंदासाठी कार्य केल्याने कर्मबंधनातून त्याची मुक्ती होते. आता आज आपण 8वा आणि 9वा श्लोक पासून सुरुवात करतो. एकत्र आहेत. कोण वाचेल आज? अनुवाद वाचनाची सेवा कोणाला द्यायची आहे का? आजपर्यंत ज्यांनी वाचलेलं नाही अशापैकी कोणाला वाचायचं आहे का? बरं, मग रत्ना माताजी तुम्ही वाचा. हरे हो कृष्ण. माताजी, वाचते, मी वाचते. हा, चालेल. ओके. संजना माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी, प्रणाम. हरे कृष्ण. नैव किंचित् करोमि ते युक्तमन्येत तत्त्ववित् पश्यन् शृण्वन् स्पृशन् जिघ्रन् अश्नन् गच्छन् स्वप्नन् श्वसन् प्रलपन् विसृजन् गृह्णन् उन्मिषन् निमिषन् अपि इन्द्रियाणीन्द्रियार्थेषु वर्तन्त इति धारयन्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. दिव्य भावनायुक्त मनुष्य पाहत असला, ऐकत असला, स्पर्श करीत असला, श्वास घेत असला, खात असला, हालचाल करीत असला, झोपत असला आणि श्वसन करीत असला तरी त्याला ज्ञात असते की वस्तुतः आपण काहीच करत नाही. बोलताना, उत्सर्जन करताना, स्वीकार करताना किंवा डोळ्यांची उघडझाप करताना तो नेहमी जाणतो की केवळ भौतिक इंद्रियेच आपापल्या विषयांमध्ये संलग्न आहेत आणि आपण स्वतः त्यांच्यापासून अलिप्त आहोत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आपण म्हटलं की आपला आत्मा हा भगवंतांचा अंश आहे आणि भगवंत कसे आहेत? पूर्ण आहेत, विभू आहेत. आणि आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की आपण पूर्णतः त्यांच्यावरती निर्भर आहोत. आपल्याला हे विसरून चालणार नाही. जसा सूर्य आहे म्हणून सूर्यप्रकाश आहे, तसंच आपलं शरीर, मन, बुद्धी यांची सर्व शक्ती ही भगवंतांनी दिलेली आहे. आणि निष्काम कर्मयोगीला हे सर्व ज्ञात आहे. त्यामुळे तो आपलं शरीर, मन, बुद्धी सर्व काही भगवंतांच्या सेवेमध्ये संलग्न करतो. मी कृष्णांचा सेवक आहे हे मानून तो त्यांच्या सेवेसाठी कार्य करतो. बघा, आता कर्म आपण इंद्रियांच्या द्वारे करतो. जरी मन इच्छा करत असलं तरी कृती ही इंद्रियांच्या द्वारे केली जाते. तर जेव्हा मनुष्य भौतिकवादी असतो, भौतिकाचा प्रभाव असतो त्याच्यावरती, तर त्यावेळेला त्याची इंद्रिय स्वतःच्या तृप्तीमध्ये मग्न राहतात. पण कृष्ण भावना भावित व्यक्ती स्वतःच्या इंद्रियांचा उपयोग कृष्णांना संतुष्ट करण्यासाठी करतो. भगवत सेवेच्या व्यतिरिक्त कुठल्याही कार्यात तो आपल्या इंद्रियांना जोडून घेत नाही. कारण मी भगवंतांचा नित्य सेवक आहे हे दृढपणे त्याने जाणलेलं असतं, निसंशय जाणलेलं असतं. त्याचं मन कृष्णांवरती स्थिर असल्याने तो आपल्या इंद्रियांना संयमित करू शकतो. कारण आपण समजून घेतलंय की आत्मा हा बुद्धीपेक्षा श्रेष्ठ आहे, बुद्धी ही मनापेक्षा श्रेष्ठ आहे आणि मन हे इंद्रियांच्या पेक्षा श्रेष्ठ आहे. त्यामुळे हा भक्त कृष्णांच्या बरोबर जोडल्याने, त्याचा आत्मा कृष्णांच्या बरोबर जोडल्याने आता म्हणजे सर्वश्रेष्ठ आत्माच जोडला गेलेला आहे, म्हणून त्याला योगयुक्त म्हटलेलं आहे बघा. आणि योगयुक्त झाल्याचा परिणाम म्हणजेच विशुद्धात्मा होतो, त्याची चित्तशुद्धी होते, विजितात्मा होतो, म्हणजे मनाला नियंत्रण करू शकतो. आणि मनाला नियंत्रित केल्यामुळे इंद्रियांचा जो लगाम मन म्हटलं जातं, ती त्याची इंद्रियही संयमित होतात. त्यामुळे तो जितेंद्रिय पण होतो. म्हणजे बघा, आत्मा योग्य ठिकाणी म्हणजे कृष्णांच्या बरोबर जोडल्याने बुद्धी, मन आणि इंद्रिय सर्व संयमित होऊ शकतात. कारण बुद्धी, मन आणि इंद्रिय यांना संयमित करण्याची शक्ती आत्म्याला कृष्णांकडून प्राप्त होत असते. हे समजून घेणं महत्वाचं आहे. कृष्णांबरोबर जोडून न घेता इंद्रिय, मन आणि बुद्धी यांना संयमित करता येणं अवघड आहे. म्हणजे बलपूर्वक संयमित करण्याचा प्रयत्न जरी केला तरी ते फार काळ टिकू शकत नाही. जरी साधकाला वाटलं की मी माझी इंद्रिय बलपूर्वक संयमित केली आहेत, पण असं होत नाही. कारण इंद्रियांचं आकर्षण हे त्यांच्या विषयांकडे राहतच. म्हणजे डोळे आहेत, त्यांच्या दृष्टी आहे, तोपर्यंत ते दृश्य बघणारच. मग कोणतं दृश्य बघायचं? कृष्णांचं रूप बघायचं की भौतिकातला एखाद्या विषय बघायचं, हे ठरवण्याचं स्वातंत्र्य मात्र आपल्याकडे आहे. तिथे आपल्याला ज्ञान उपयोगी पडतं. ज्ञानाने आपल्या बुद्धीला योग्य काय, अयोग्य काय हे आपण समजून घेऊ शकतो. त्याचे परिणाम काय होतील हे ज्ञानाने आपल्याला समजू शकतं. म्हणून आपल्याला सांगितलं गेलंय की ज्ञान घेऊन कर्म करण्याचं महत्व आहे.
आणि हा जो अध्याय आहे ज्ञान कर्म संन्यास योग, म्हणजे आता हा कर्म संन्यास योग आहे आणि चौथा अध्याय आपण बघितला जो ज्ञान कर्म संन्यास योग आहे, जिथे आपण ज्ञान घेण्याचं महत्व समजून घेतलेलं आहे, कारण त्याप्रमाणे प्रतिक्रिया आपल्याला लागू होणार आहे. आता आपण पुढचा श्लोक बघूया, 10वा सॉरी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ब्रह्मण्याधाय कर्माणि संगम त्यक्त्वा करोति यः लिप्यते न स पापेन पद्मपत्रमिवाम्भसा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कर्मफळ भगवंतांना समर्पित करून आसक्ती न ठेवता आपले कर्म करणारा साधक कमलपत्र पाण्याने स्पर्शिले जात नाही, तद्वत पापाने प्रभावित होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता निष्काम कर्मयोगी जाणतो की कृष्ण हे या ब्रह्मांडाचे स्वामी आहेत, अनंत कोटी ब्रह्मांडाचे स्वामी आहेत, म्हणजे त्यांचं सर्वश्रेष्ठत्व तो स्वीकार करतो. भौतिक जगामध्ये जेवढ्या काही गोष्टी आहेत ह्याही कृष्णांपासूनच आल्या आहेत हेही त्याला माहिती आहे. म्हणजे अखिल अस्तित्वातील सर्व गोष्टींचे स्वामी कृष्ण आहेत हे जाणून त्या प्रत्येक वस्तूचा उपयोग भगवत सेवेसाठी केला पाहिजे हे त्याला माहिती असतं. कृष्ण भावना भावित मनुष्य आपलं शरीर, बुद्धी आणि इंद्रिय ही कृष्णांची संपत्ती आहे हे जाणून त्याचा वापर त्यांच्या सेवेमध्ये करतो. तर आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या ज्या आपली जी इथे भौतिक जगामध्ये जे अस्तित्व आहे तर ते पूर्णपणे आपण भगवंतांवरती अवलंबून आहोत. बघा, एखादं उदाहरण म्हणजे आपण बीज जरी पेरलं मातीमध्ये तरी पाऊस मात्र भगवंत देतात. बीज आहे पण पाऊस नाही तर काहीच उपयोग होत नाही. पण जो भौतिकवादी मनुष्य आहे त्याचा मिथ्या अहंकार खूप म्हणजे संपलेला नसतो, अज्ञानाच्या प्रभावाखाली असतो आणि त्यामुळे मिथ्या अहंकारामुळे तो आपलं शरीर, मन, बुद्धी याची सर्व वापर हा भौतिकामध्ये राहून आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी करतो. पण वास्तविकपणे आपलं शरीर, मन, बुद्धी, आपली धनसंपत्ती हा निष्काम कर्मयोगी मात्र कृष्णांच्या सेवेमध्ये संलग्न करतो, कारण त्याने कृष्णांचं सर्वश्रेष्ठत्व की ते स्वामी आहे ते स्वीकार केलेलं असतं. त्यामुळे असा कृष्ण भावना भावित मनुष्य जो कृष्णांच्या सेवेप्रित्यर्थ कर्म करतोय तो या भौतिक जगात प्रापंचिक कर्म, सांसारिक कर्म जरी करत असला तरी मुक्त असतो. जसं आता इथे चित्रामध्ये बघा, कमलपत्राचं उदाहरण दिलंय. कमलपत्र म्हणजे कमळाचं पान. ते कसं पाण्यावर तरंगत जरी असलं ना तरी पाण्याचा स्पर्श त्याला होत नाही, पाणी त्याच्यावर टिकू शकत नाही, म्हणून इथे शब्द वापरलाय बघा, पद्मपत्र विमांबसा. तर श्रीला प्रभुपादांचं उदाहरण आपण इथे घेऊ शकतो. ते अमेरिकेला गेले, तिथे त्या हिप्पींच्या बरोबर राहिले, त्यांनी भगवत ज्ञानाचा प्रसार त्यांच्यासाठी केला. तर हे हिप्पी कसे होते? अज्ञानामध्ये होते, कुठलेही निर्बंध पाळत नसत, मांसाहार करणे, नशा करणे इत्यादी हे त्यांच्या रोजच्या जीवनाचा भाग होता. पण श्रीला प्रभुपादांवर या गोष्टींचा प्रभाव मात्र अजिबात पडू शकला नाही, जरी ते त्यांच्या संपर्कात राहिले हिप्पींच्या तरी. कारण गुरूंच्या आदेशाचं पालन करायला, भगवत ज्ञानाचा प्रचार प्रसार करण्यासाठी ते अमेरिकेमध्ये गेले होते आणि अत्यंत अंधकारमय जीवन जगणाऱ्या या हिप्पींच्या बरोबर राहून त्यांनी भगवत ज्ञानाचा प्रसार केला, कृष्ण ज्ञान त्यांना समजावून सांगितलं. आणि श्रीला प्रभुपाद मात्र या हिप्पींच्या प्रभावापासून अलिप्त राहू शकले, या कमळाच्या पानाप्रमाणे अस्पर्शित राहिले, प्रभावित झाले नाही, म्हणून लिप्यते नस पापेन असं शब्द आलेत बघा. तर पण श्रीला प्रभुपादांच्या सान्निध्याने हिप्पींच्या जीवनाची दिशा बदलली. श्रीला प्रभुपाद यांच्यासारख्या शुद्ध भक्ताचं सान्निध्य त्यांना मिळालं. हरे कृष्ण महामंत्राचं संकीर्तन करून काही काळाने त्यांच्यातल्या वाईट सवयी सुटल्या, एक सदाचारी जीवन ते जगू लागले. तर या हिप्पींना कृष्ण कोण आहेत हेही माहिती नव्हतं, पण श्रीला प्रभुपाद यांच्यासारख्या शुद्ध भक्ताच्या वाणीचं श्रवण त्यांनी केलं आणि त्यांच्यात हे क्रमशः बदल घडून आले. श्रीला प्रभुपाद यांच्याकडून ज्ञान त्यांनी घेतलं, त्यांचा उपदेश मानला आणि त्याचा परिणाम म्हणजेच कृष्ण भावना भावित जीवनाचा त्यांनी स्वीकार केला. तर आपण म्हणतो ना की साधकाच्या जीवनामध्ये 5 गोष्टी खूप महत्वाच्या असतात. साधना करणं हे खूप महत्वाचं असतं, भक्तांचा सत्संग याचंही खूप महत्व आहे, सेवा करायलाही महत्व दिलेलं आहे, स्वाध्याय केला पाहिजे, ज्ञान जे घेतोय ते त्याचं चिंतन झालं पाहिजे आणि त्याप्रमाणे आपलं आचरण असलं पाहिजे, म्हणजे सदाचार असला पाहिजे. तर या 5 गोष्टी खूप महत्वाच्या असतात. आता हा जो निष्काम कर्मयोगी आहे तर त्याला माहिती आहे की प्रत्येक गोष्ट ही कृष्णांच्या संबंधित आहे, म्हणून केवळ तेच केवळ प्रत्येक गोष्टीचे स्वामी आहेत आणि कृष्ण स्वामी असल्यामुळे प्रत्येक वस्तूचा वापर हा भगवत सेवेत केला पाहिजे हे तो पूर्णपणे जाणतो.
त्याला पाप पुण्य अशी कर्म बद्ध करू शकत नाहीत. म्हणजे कर्म जरी करीत असला तरी कर्म फळ त्याला लागू होत नाही. जसं हे कमळाचं पान आहे, पाण्याने स्पर्शिलं जात नाही, पाण्याने ओलं होत नाही. आणि म्हणून कृष्ण म्हणतात की तुम्ही या भौतिक जगात जरी असाल म्हणजे तुम्हाला कर्म तर करावीच लागणार, पण कशा प्रकारे केली पाहिजेत तर त्याचं उत्तर कृष्णांनी 3ऱ्या अध्यायातला जो 30वा श्लोक होता, मयी सर्वाणी कर्माणी, सर्व कर्मे मला अर्पण करा असं कृष्ण म्हणाले. आठवतोय ना तो श्लोक? मयी सर्वाणी कर्माणी संन्यस्य अध्यात्म चेतसा निराशी निर्ममो भूत्वा युद्धस्व विगतज्वरा. तर हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. तशीच ही उपमा कमलपत्राची पण आहे. पद्मपत्र विमांबसा. पद्मपत्र म्हणजे कमळाचं पान आणि अंबसा म्हणजे जल किंवा पाणी. आता तुम्ही बघितलंय का की कमळाची उपमा अनेकदा कृष्णांचं वर्णन करताना दिली जाते. कधी पद्मपद असं म्हटलं जातं, चरण कमळ असं म्हणतात कृष्णांच्या पायांना, कमल हस्त म्हटलं जातं किंवा त्यांच्या डोळ्यांचं वर्णन कमल नयन असं केलं जातं, मुख कमळ अशी उपमा दिली जाते किंवा कमल नाभी असंही म्हटलं जातं. आणि कमलासन असंही, म्हणजे कमळावरती विराजमान म्हणून त्यांचं नावही कमलासन असं आहे. आता हे कमळ हे अत्यंत शुद्ध किंवा पवित्र असं फूल मानलं गेलेलं आहे. कमळ चिखलाच्या पाण्यात जरी उगवलं पण या पाण्यातून बाहेर येऊन म्हणजे चिखलात असलं तरी त्याच्यापासून वेगळं राहून ते अस्पर्शित राहू शकतं. जसं आता आपण म्हटलं की हा निष्काम कर्मयोगी आहे, हा भौतिक जगात राहूनही भौतिकाच्या प्रभावाने लिप्त होत नाही. तर जसे कृष्ण बघा भौतिक जगाचे रचयिता आहेत, पालनकर्ता आहेत, सृष्टीचे निर्माते आहेत, पण भौतिक प्रकृतीच्या 3 गुणांनी ते अस्पर्शित आहेत. कृष्णांचे चरण कमळ आपण म्हणतो ना, ते कृष्ण काय म्हणतो, कमल चरण किंवा चरण कमल असं म्हटलं जातं. हे कमळाप्रमाणेच सुंदर आणि कोमल आहेत आणि भक्तांच्यासाठी एक सर्वात सुरक्षित असं आश्रयस्थान म्हटलं जातं. सर्व भक्त जे आहेत कृष्णांच्या चरण कमळांचा आश्रय घेतात. जसं आता कमल हे अत्यंत सुंदर आहे, तसंच कृष्णांचं मुख कमल अत्यंत तेजस्वी आणि मनमोहक आहे. कृष्णांचं भगवत धाम, ज्याला गोलोक धाम असं म्हणतात, जे अत्यंत दिव्य शाश्वत असं धाम आहे, ज्याचा आकार कमळाप्रमाणे आहे, असं वर्णन भागवतम मध्ये आलेलं आहे. आणि जसं या कमळाच्या कळीला सूर्यकिरणांचा स्पर्श होतो तेव्हा ती ऊर्ध्व दिशेला वाढते आणि मग पूर्णपणे उमलते आणि ते फूल तयार होतं. चिखलाचा त्याग करून ऊर्ध्व दिशेला वाढून पूर्ण सौंदर्य किंवा दिमाखात ते कमळ उमलतं आणि आपला सुगंध सर्वत्र पसरवतो. तसेच कृष्ण आहेत, सर्व श्रेष्ठ आहेत, असम ऊर्ध्व आहेत आणि कृष्णांचे शुद्ध भक्त ही कृष्णांच्या भक्तीचा सेवेचा महिमा सर्वत्र पसरवतात, सर्वांना कृष्ण भक्तीचा गोडवा देतात. आता कुंती देवीच्या प्रार्थना असा भागवतम मध्ये एक बघा अध्याय आहे, त्याच्यामध्ये कुंती देवीने केलेली स्तुती आहे. नमः पंकज नाभाय, नमः पंकज मालिने, नमः पंकज नेत्राय, नमस्ते पंकजांग्रय. पंकज म्हणजे पण कमळ. तुलसीदास आहेत, संत तुलसीदास प्रभू रामचंद्रांचं वर्णन करताना म्हणतात, करकंज लोचन कंज मुख, करकंज पद कंजारुणम. तेथे कंज म्हणजे पण कमळ. तर अशा प्रकारे आपण समजू शकतो की कमळाची उपमा अनेकदा कृष्णांच्या संबंधी जेव्हा वर्णन होतं तेव्हा दिली जाते. तर ते इथे आपण लक्षात काय घेतलं की भौतिकामध्ये राहूनही निष्काम कर्मयोगी भौतिकाच्या प्रभावाने अस्पर्शित राहतो. आता कर्म तर आपण म्हटलं आपल्याला करायलाच पाहिजे, त्यामुळे असा जो निष्काम कर्मयोगी असतो तो भौतिकामध्ये राहतो, भौतिकाचा त्याग करून तो कुठे जात नाही, राहतो इथे, कर्मही इथे करतो, पण भौतिकाच्या प्रभावाने म्हणजे मायादेवीच्या प्रभावाने अस्पर्शित राहतो आणि त्याच्यासाठी हे उदाहरण आपल्याला सांगितलेलं आहे. आता पुढचा बघू आपण 11वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कायेन मनसा बुद्ध्या कैवलेरेन्द्रियैरपि योगिना कर्म कुर्वन्ति संगम त्यक्त्वात्मशुद्धये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. योगीजन आसक्ती त्यागून शरीर, मन, बुद्धी आणि इंद्रियांनी सुद्धा केवळ शुद्धीकरणासाठी कर्मे करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कृष्ण भावना भावित मनुष्य मिथ्या अहंकारापासून मुक्त असतो आणि मिथ्या अहंकार आपल्याला काय म्हणजे विचार करायला प्रवृत्त करतो की मी करता आहे, मी करता म्हणजे मी भोगता, असं त्याचं एक विचारसरणी होते मिथ्या अहंकार किंवा अज्ञानाच्या प्रभावामुळे. आता खरं तर बघा सर्व काही भगवंतांनीच दिलेलं आहे. शरीर आहे, बुद्धी आहे, इंद्रिय आहे,
ह्या गोष्टींची सर्वांची शक्ती भगवंतांनी दिलेली आहे. अस्तित्वामधल्या सगळ्या गोष्टी या भगवंतांनीच दिलेल्या आहेत. यातलं काहीच आपण निर्माण करू शकत नाही. मग आता कसला अहंकार? पण तरीही अज्ञानाच्या प्रभावामुळे मी हे केलं, मीच केवळ हे करू शकतो, असा भाव काही लोकांमध्ये येतो. तो काढून टाकायला पाहिजे त्यांनी. या जगामध्ये भगवंतांच्या अनुमतीविना आपल्या स्वबळाने आपण काहीच म्हणजे काहीच करू शकत नाही. हे आपल्याला अगदी मान्य केलं पाहिजे. अगदी आपल्या शरीरातल्या 2 महत्वाच्या क्रिया आहेत, पचन आणि श्वसन. हे दोन्ही पण भगवंत नियंत्रित करतात. पोटात अन्न गेलं की पचन सुरू होतच. आपण आपल्या इच्छेने थांबवू शकतो का? की आता नाही, मी अर्ध्या तासाने पचन सुरू करेन. नाही, असं होत नाही. अन्न पोटात गेलं की पचनाची प्रक्रिया सुरू होते. तसंच श्वास घेण्याची, श्वसनाची प्रक्रिया पण आहे. आपलं नियंत्रण नाही यावरती. आपण ह्या अखंडपणे क्रिया सुरू राहतात जोपर्यंत शरीरात आत्मा आहे तोपर्यंत. तर मी भगवंतांचा नित्य सेवक आहे हे मानून ह्या मिथ्या अहंकाराच्या भावनेचा मनातून त्याग केला गेला पाहिजे. जो जीव बद्ध आहे तो भगवंतांच्या कार्यामध्ये सहयोग देत नाही, कारण तो मोहग्रस्त आहे अज्ञानाच्या प्रभावामध्ये, आणि म्हणूनच त्याला बद्ध जीव म्हटला जातो. बद्ध आहे म्हणूनच मी भगवंतांचा अंश आहे या भावनेपासून तो वेगळा आहे, आणि त्यामुळे तो सुखी पण इथे राहू शकणार नाही, हेही आपण समजून घेतलेलं आहे. जसं आता आपला हात आहे किंवा शरीराचा कुठलाही अवयव म्हणा, हा जोपर्यंत शरीराशी जोडलेला आहे ना तोपर्यंत तो कार्य करू शकतो. शरीरापासून वेगळा झाला, हात कापून वेगळा केला तर त्याचा काही उपयोग नाही. तसंच आपण भगवंतांपासून दूर झालो तर व्यर्थ आहे. जोपर्यंत जीव भगवंतांशी जोडलेला आहे तोपर्यंत अद्भुत असं कार्य तो करू शकतो. भगवंतांच्या आनंदासाठी, त्यांच्या संतुष्टीसाठी तो कार्य करू शकतो. त्यासाठी आपल्याला अशा शुद्ध स्तराप्रत उन्नत झालं पाहिजे जिथे आपण भगवंतांच्यासाठी कार्य करू शकू. आपल्यामध्ये ज्या मलिनता आहेत त्या काढायचा प्रयत्न केला पाहिजे. पण जेव्हा आपण भगवंतापासून स्वतंत्र आहोत अशा विचाराने कार्य करतो तेव्हा मात्र इथे भौतिकामध्ये अडकतो आणि मायाशक्तीच्या प्रभावाखाली येतो. आता पुढचा बघू आपण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. युक्त कर्म फलं त्यक्त्वा शान्तिमाप्नोति नैष्ठिकम् अयुक्त कामकारेण फले सक्तो निबध्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. निष्ठेने भक्ती करणारा जीव अढळ शांती प्राप्त करतो, कारण तो आपल्या सर्व कर्मांची फळे मला अर्पण करतो. परंतु जो माझ्या भगवंतांशी संबंधित नाही आणि आपल्या श्रमामुळे निर्माण होणाऱ्या कर्मफळांचा लाभ आहे तो बद्ध होतो. हरे कृष्ण. कर्मफळांचा लोभी आहे तो बद्ध होतो. बर, आता जो व्यक्ती स्वतःला कर्ता मानतो, कारण तो स्वतःला भगवंतांच्या पासून स्वतंत्र मानतो आणि मिथ्या अहंकाराने तो ग्रस्त आहे, त्यामुळे तो भौतिकाच्या मायाशक्तीच्या प्रभावाने बद्ध होतो. मायाशक्ती तिच्या 3 गुणांच्या प्रभावाने व्यक्तीचं नियंत्रण करते, सत्वगुण, रजोगुण, तमोगुण. आपण हे जाणून घेतलंय. बघा, आता आपल्या देशामधलं कोणी नागरिक आहे, त्याने सर्वांना अभिमान वाटेल असं काही कार्य केलं तर आपल्या देशाचे पंतप्रधान त्या व्यक्तीची भेट घ्यावी असं त्यांनाही वाटेल. पण कोणी आता देशद्रोहाची कृती केली तर मात्र त्याच्यावरती आपण म्हणतो तसं जेलमध्ये त्याला टाकलं जाईल. म्हणजे बघितलं तर दोन्ही व्यक्ती एकाच देशाची प्रजा आहे, एकाच देशाचे नागरिक आहेत. एक जण देशाच्या भलाईसाठी कार्य करतोय, कल्याणार्थ, आणि दुसरा देशाच्या विरुद्ध कार्य करतोय. आता हा जो देशद्रोही आहे ज्याला जेलमध्ये ठेवलं जाईल, त्याची ही जेलच्या आतमध्ये असताना व्यवस्था ही सरकारकडूनच केली जाईल. जेलमध्ये त्याला भोजन इत्यादीची व्यवस्था मिळेल तीही सरकारच्या द्वारे केली जाते. तसंच भगवतधाम आणि भौतिक जग ह्याचंही उदाहरण घेता येतं. हे भौतिक जग कसं आहे, जेल सारखं आहे जिथे बद्ध जीव राहतात, आणि भगवतधामामध्ये भगवंतांचे भक्त जे मुक्त आत्मे आहेत ते असतात. आपण बद्ध जीव असल्याने भौतिक जगात आहोत, पण तरीही इथे आपल्याला ज्या जीवनावश्यक गोष्टी आहेत, सूर्यप्रकाश आहे, हवा, पाणी, भोजन, अन्न पदार्थ इत्यादी सगळ्याची व्यवस्था भौतिक रूपी जेलमध्ये भगवंतांनी केलेली आहे. पण या भौतिक जेलचा उद्देश काय आहे की आपल्याला इथे राहून आपल्या सुधारणा घडवून आणायची आहे. ही सुधारणा घडवून आणायचा मार्ग म्हणजेच निष्काम कर्मयोग आहे. तर आपल्याला काही सोडायचं नाहीये. जे पण करतो कार्य आपण ते भगवंतांच्या बरोबर जोडून आपल्याला घ्यायचंय हे आपल्याला सांगितलेलं आहे. आता आपण इथे जे शिकतो म्हणजे निष्काम कर्मयोग जो शिकतोय, तर त्याच्यामध्ये आपल्याला काही गोष्टी बघा परत एकदा म्हणतात तशी उजळणी करून घ्यायला पाहिजे. कोणी व्यक्ती आता एखादं कर्म करून
मुक्त होतं आणि कसा एखादा व्यक्ती तेच कर्म करून बंधनामध्ये अडकतो हे या श्लोकांमधून आपल्याला समजतं. आता युक्त म्हटलेला आहे ना, जो युक्त असतो म्हणजे कुठे युक्त आहे तो भगवत सेवेमध्ये युक्त आहे, तो निष्काम कर्मयोगी बद्दल सांगितलेलं आहे. कर्मफलम त्यक्त्वा असे शब्द आलेले आहेत बघा, म्हणजे कर्मफलांचा त्याग करून. युक्त म्हणजे काय, जोडलेला, आणि त्यक्त्वा म्हणजे त्यागलेला. तर समजून काय घ्यायचंय, कर्मफळाचा त्याग करून जोडून घेतलेला, म्हणजे त्यागलेलं फळ त्याने भगवंतांना समर्पित केलेलं आहे. स्वतःच्या भोगण्याच्या आसक्तीला त्यागून कर्मफळ त्याने भगवंतांना अर्पण केलेलं आहे. आणि असा जो व्यक्ती आहे तर त्याला काय प्राप्त होते म्हटलेलं आहे, नैष्टिकी शांती. शांतीम आपनोती नैष्टिकीम असं म्हटलेलं आहे. आता नैष्टिकी शांती म्हणजे काय, दृढ शांती आणि अढळ शांती. म्हणजे आज आहे शांती, आज प्राप्त आहे, उद्या मन अशांत आहे असं नाही, अढळ शांती, कायमस्वरूपी असणारी शांती. ही अढळ शांती तेव्हाच मिळेल ज्या वेळेला निष्काम भाव असेल कार्य करण्यामागचा. आता तसं बघितलं तर कुठल्याही भौतिक वस्तूची गरज आत्म्याला तर नसतेच, आणि आपण विचार केला तर शरीराच्या आवश्यकताही तशा कमीच असतात. आपण त्या वाढवतो ती गोष्ट वेगळी, पण मोजक्याच गरजा ठेवून व्यक्ती अगदी आनंदात जगू शकते. पण शरीरासाठी अनेक सुखसोयी एकत्रित करण्याच्या प्रयत्नामध्ये मनुष्य सर्व शांती गमावून बसतो. याचाच अर्थ काय आहे की ज्याच्याकडे नैष्टिकीम शांती आहे त्याला संतोष आहे, पण जेवढा असंतोष, जेवढं असमाधान असेल तेवढी त्याला शांती दुर्लभ आहे. असा व्यक्ती अस्वस्थ, बेचैन असतो. आता कुठलीही भौतिक वस्तू घेतली या जगामधली तरी दुसऱ्या एका भौतिक गोष्टीची इच्छा ती उत्पन्न करत असते. म्हणजे एक घेतली गोष्ट तर त्याच्यात समाधान मिळत नाही, अजून एक असावी असं वाटतं, आणि हे चालतच राहतं. म्हणून इथे काम कारेण असा शब्द आलेला आहे. भौतिक गोष्टी संग्रहित करतो व्यक्ती, पण आपण लक्षात घेऊया मृत्यूच्या समय कितीही त्याने संग्रह केला असेल भौतिक गोष्टींचा, भौतिक ऐश्वर्यांचा, तर या सगळ्या गोष्टी काढूनच घेतल्या जातात. सर्व काही सुटणारच आहे मृत्यूच्या समय. मग अशा गोष्टी ज्या आपल्याला प्राप्त झालेल्या आहेत त्या जिवंत असतानाच आपण भगवंतांना अर्पण केल्या तर आपल्याला निश्चित आनंद मिळू शकतो. नाहीतर स्वतःसाठी वापरल्या तर दुःखच दुःख आहे. म्हणजे कर्म हे भगवंतांना केंद्रस्थानी ठेवून जर का केलं तर अढळ शांती आपल्याला प्राप्त होईल. स्वतःच्या भोगाची इच्छा ठेवून केलं तर ते बंधनाचं कारण मिळेल. आता जेव्हा मनुष्य असा विचार करेल की मला ही वस्तू किंवा ही गोष्ट मिळाली तर मी सुखी होईल, हे मला प्राप्त झालं तर मी सुखी होईन, तर खरं तर ह्या अशा कुठल्याही गोष्टीमध्ये सुख नाहीच आहे. मोहग्रस्त किंवा अज्ञानी असल्यामुळे तो असा विचार करतो आणि सुखाच्या शोधामध्ये फिरत राहतो. सुखाचा आणि शांतीचा जो अनुभव आहे ना तो आंतरिक आहे, आत्म्यापासून मिळतो. ज्याच्यासाठी शांती आहे, म्हणजे आत्म्यासाठी जी शांती आहे किंवा आत्म्यासाठी जे सुख आहे ते भगवंतांच्या बरोबर जोडून घेतल्याने मिळणार आहे. बाहेरच्या कुठल्याही गोष्टीने हे सुख मिळणार नाहीये. पण व्यक्ती कसा आहे, भौतिकामध्ये इच्छा करतो, बाह्य वस्तूने ते सुख शांती शोधण्याचा प्रयत्न करतो ज्याचा संबंध आत्म्याशी नाहीच आहे. आणि अशी शांतीत असं सुख किंवा शांती बाह्य गोष्टींमुळे मिळूही शकत नाही, मिळाली तरी ते टिकत नाही, आणि अशा मिळवण्याच्या प्रयत्नामध्ये मनुष्य दुःखीच होत राहतो. आता लक्षात घ्या, आध्यात्मिक प्रगती जो करतो व्यक्ती तर त्यावेळेला तो शांती तर अनुभवतोच, आणि त्याची भौतिक भोगाची जी इच्छा असते ना ती कमी होत जाते. ही भौतिक भोगाची इच्छा व्यक्तीला कर्मबंधनात अडकवत असते. पण जेव्हा मनुष्य हे ज्ञान जाणून घेतो की मी कृष्णांचा सेवक आहे, मला कर्म हे कृष्णांच्या आनंदासाठी करायला पाहिजे, तेव्हा तो मग क्रमशः मुक्त होतो. पण त्या कर्माचा संबंध भगवंतांबरोबर जर का नसेल, कार्य स्वतःच्या भोगासाठी असेल तर ते मात्र त्याला निश्चितपणे बंधनात टाकतो. तर हा विवेक असणं आवश्यक आहे आपल्याला. जसं आपण उदाहरण एका सैनिकाचं घेतलं होतं की बंदुकीच्या गोळ्या चालवणं हे काही चांगलं कार्य नाही, पण सरकारच्या आदेशानुसार जर का ते कर्म केलं जात असेल सैनिकाच्या द्वारे तर ते योग्य मानलं जाईल. तसंच अर्जुन आता इथे युद्ध करणार आहे ते कृष्णांच्या आदेशानुसार करणार आहे. म्हणजे जी कर्म आपण भगवंतांच्या संबंधित करत असू, भगवद्गीतेचं आपण अध्ययन करतो, भागवतम वाचतो, कृष्णांसाठी भोग तयार करतो, श्रवणम कीर्तनम स्मरणम करतो, अर्थार्जनाचा काही भाग भगवंतांच्या सेवेमध्ये दान करतो, अशी कार्य आपल्याला उत्साहाने केली पाहिजेत, कारण त्याने आपल्याला आंतरिक सुख किंवा ही नैष्टिकीम शांती आपल्याला मिळू शकते. म्हणजे जे काही आपण करतो, जे काही भौतिक गोष्टी बाळगतो त्याचा त्याग करायचा असं सांगितलंय का?
तर नाही, आपण भगवद्गीतेमधून हे शिकतोय की विहित कर्म तर आपल्याला करायचीच आहेत, जी काही आपली कर्तव्य आहेत, जबाबदारी आहे, त्या करायच्याच आहेत, पण त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपल्याला बदलायचा आहे. अर्जुन म्हणतो ना की मी जाऊन आता वनामध्ये राहीन, मला युद्ध करायचं नाही, मी हे सगळं सोडून देईन आणि माझ्या या नातलगांना मारून मला राज्यप्राप्तीची काही इच्छा नाहीये. म्हणजे भौतिकाचा त्याग करायचा तो म्हणत होता. पण कृष्ण त्याला समजवतात, नियतम कुरु कर्मत्वम, म्हणजे तुझी नियत कर्तव्य तर तुला केलीच पाहिजे, त्याशिवाय भौतिक जगात राहूच शकणार नाहीस. मग आध्यात्मिक प्रगती तर दूरच राहिली. मग भौतिक जगात जर का राहायचं असेल, कर्मही करायची असतील, कर्तव्यही करायची असतील, पण कशी, तर सेवा आणि त्याग या भावनेने केली पाहिजेत. यज्ञार्थात कर्मणोन्यत्र, म्हणजे आपलं शरीर आणि ज्या सुखसोयी आपल्याला मिळाल्या आहेत त्या स्वतःच्या तृप्ती करता न वापरता कृष्णांच्या आनंदासाठी वापरल्या पाहिजेत. म्हणजे आपलं त्यांच्यावरती प्रेम आहे म्हणून अर्पण केलेली त्यांच्यासाठी ही सेवा होईल. म्हणजे भौतिक दृष्टिकोन आपण बदलला. भौतिक दृष्टिकोन म्हणजे केवळ आपण शरीर आहोत आणि ह्या शरीराला सुख मिळणं हेच माझं उद्देश आहे. पण आता इथे भगवद्गीतेमध्ये आपण शिकून घेतोय, आध्यात्मिक ज्ञान घेतो आहे की आपण शरीर नसून आपण आत्मा आहोत आणि आपला आत्मा हा कृष्णांचा अंश आहे. त्यांना प्रेम आनंद देण्यातच अमर्यादित सुख आणि शांती आपल्याला प्राप्त होईल. तर भगवद्गीता आपल्याला मार्गदर्शन अशा प्रकारे करते की भक्ती करण्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये आपण कृष्णांना बघू शकतो, प्रत्येक गोष्ट त्यांच्याच आनंदासाठी वापरू शकतो. या भौतिक जगात राहूनही हे कार्य करू शकतो आणि अशाद्वारे भौतिक मायेपासून वेगळं राहू शकतो, अलिप्त राहू शकतो. जसं हे कमळाच्या पानाचं आपण उदाहरण घेतलं, ज्याला पाणीही स्पर्श करत नाही. तसंच सेवा आणि त्याग समजून आपण कार्य करीत राहिलो तर भौतिक मायेच्या बंधनात आपण लिप्त होणार नाही. मग भौतिक जग त्यागायची गरज उरत नाही, आपण ते सहज पार करून जाऊ शकतो. आता आपण बघा, कर्माचा सिद्धांत जो जाणून घेतला त्याच्यामध्ये आपण म्हटलं होतं की चांगल्या कर्माची चांगली फळं प्राप्त होतात, वाईट कर्माची वाईट फळं प्राप्त होतात. पण आता लक्षात घ्या, भौतिक जगाचं वर्णन कृष्ण काय करतात? आठवतंय का हा शब्द कोणाला? आपण हा खूपदा शब्द हे दोन वापरतो. कृष्ण भौतिक जगाचं वर्णन काय करतात? कुठल्या दोन शब्दांमध्ये करतात? सांगा बरं. माया. हा, माया. आणि गुण, वैशिष्ट्य काय आहे भौतिक जगाचं? काय इथे मिळतं? आठवतंय का कोणाला? दुःखालयम अशाश्वतम, किंवा दुःखालय अनित्यम. हा, दुःखालयम. आता बघा, पुस्तकं ज्या ठिकाणी मिळतात त्याला काय म्हणतो आपण? पुस्तकालय. जिथून पुस्तकालय. विद्या प्राप्त करतो ते विद्यालय, बरोबर ना? तसंच दुःखालय आहे हे, इथे दुःखच मिळतं. आणि अशाश्वतम म्हणजे हे नित्य नाहीये, नाश होणार आहे, हे भौतिक जगाचं स्वरूप आहे, अनित्यम असुखम असं. म्हणजे खरं तर चांगल्या कर्माची चांगली कर्म ही भौतिक जगामध्ये अंततः दुःखच देतात. बघा, विचार करा, मी सांगते ते. पण कृष्ण भावनेत केलेली कार्य कशी आहेत? सुखच आणि आनंदच प्रदान करतात. जो मनपूर्वक करेल त्यालाही आनंद प्रदान करतात आणि कोणी पापी व्यक्तीनेही कृष्ण भावनेचा स्वीकार केला तरी त्याला सुख प्रदान करतात. तर भौतिक सुख ही मायेच्या प्रभावामुळे सुख आहे असं वाटायला लावतात, कारण मायाशक्ती ही भ्रमित करते. पण कृष्ण भावना ही सर्वतोपरी हिताची आहे, कारण कृष्ण आपल्यासाठी जे श्रेयस्कर आहे, जे सर्वतोपरी हिताचं आहे तेच करतात. हे आपल्याला अगदी व्यवस्थितपणे लक्षात ठेवलं पाहिजे. कृष्ण भावनेचं काय महत्व आहे, का आपल्याला एवढा स्ट्रेस देऊन, म्हणजे जोर देऊन सांगितलेलं आहे की कृष्ण भावना भावित कर्म आपल्याला करण्याला केली पाहिजेत आपण. आता 13वा बघू आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व कर्माणि मनसा सन्न्यस्यास्ते सुखं वशे नवद्वारे पुरे देहि नैव कुर्वन्न कारयन्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जेव्हा देहधारी जीव आपली प्रकृती संयमित करून मनाद्वारे सर्व कर्मांचा त्याग करतो, तेव्हा तो कर्म न करता किंवा कर्म न करविता 9 द्वारे असलेल्या या नगरात म्हणजे भौतिक शरीर सुखाने राहतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे शरीराची तुलना, आपल्या शरीराची तुलना 9 द्वारे असलेल्या नगराशी केलेली आहे. आता ही 9 द्वार म्हणजे कशाला म्हटलेलं आहे? तर 2 डोळे, 2 नाकपुड्या, 2 कान, 1 मुख, 1 गुदा आणि उपस्थ. आता जीव जोपर्यंत कृष्ण भावनेशी संलग्न होत नाही तोपर्यंत भौतिक प्रकृतीच्या 3 गुणांच्या प्रभावाखाली असतो आणि स्वतःला शरीरच मानतो आणि त्यामुळे दुःख भोगतो.
पण एखादा जीव ज्यावेळेला कृष्ण भावनेचा स्वीकार करतो तेव्हा शरीराशी तादात्म्य सांगणाऱ्या ज्या गोष्टी असतात, ज्या क्रिया असतात, त्यांच्यापासून दूर होतो, अलिप्त होतो. कारण तो संयमित जीवन आता जगू शकतो. म्हणजे 9 द्वारे असलेल्या भौतिक देहात जरी तो असला तरी कृष्ण भावना भावित झाल्याने तो आनंद प्राप्त करतो. नैष्टिकीम शांती, अढळ शांती त्याला मिळू लागते. बद्ध अवस्था म्हणजे काय? शरीर, आणि त्यामुळे दुःख. मुक्त अवस्था म्हणजे मी शरीर नसून मी आत्मा, जो भगवंतांचा अंश आहे. भगवंतांच्या बरोबर जोडून घेतल्याने जीव जरी भौतिक शरीरात असला तरी भगवंतांच्या सारखा मुक्त असू शकतो आणि भौतिक शरीरात राहूनही भौतिकाचा प्रभाव त्याच्यावरती पडत नाही. तर 10व्या श्लोकामध्ये जी कमळाच्या पानाची उपमा देण्यात आलेली आहे ना, ती इथे पण लागू पडते. कमळाचं पान जसं पाण्यात राहू नये, पाण्याचा स्पर्श त्याला होत नाही, तसाच हा निष्काम कर्मयोगी भौतिक जगात राहून कर्म जरी करत असला तरी कर्माने लिप्त होत नाही आणि भौतिकाचा प्रभावही त्याच्यावरती पडत नाही. आता 14वा बघू. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. न कर्तृत्वं न कर्माणि लोकस्य सृजति प्रभु न कर्मफल संयोगं स्वभावस्तु प्रवर्तते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. देहरूपी नगराचा स्वामी असणारा देहधारी जीव कर्माची निर्मिती करत नाही, तसेच तो लोकांना कार्य करण्यास प्रवृत्त करीत नाही किंवा कर्मफळेही निर्माण करीत नाही. हे सर्व कार्य प्राकृतिक गुणांद्वारे केले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता देहधारी नगराचा स्वामी म्हणजे शरीराचा स्वामी म्हणजे कोण? आत्मा. काहीच करत नाही असं म्हटलेलं आहे. तर या श्लोकामध्ये न कर्तृत्वम न कर्माणी न कर्मफल संयोगम, न हा शब्द 3 वेळा आलेला आहे बघा. आता न कर्तृत्व म्हणजे काय? माझं शरीर, हा जो स्वामित्वाची भावना आहे ना, मी या शरीराचा स्वामी असं वाटतं, पण कृष्ण इथे म्हणतात न कर्तृत्व म्हणजे तुम्ही या शरीराचे स्वामी नाही. मग न कर्मणी म्हणजे जी कर्म आपण करतो ती आपल्याकडून करवली जातात. आपण इच्छा करतो, प्रकृती तशी परिस्थिती किंवा साधन आपल्याला देते, तेव्हा आपण कर्म करतो. आणि न कर्मफल संयोगम म्हणजे कर्माच्या फळाशीही आपला संबंध नसतो. म्हणजे जीवाने प्राप्त केलेलं शरीर जे काही काळापुरतं त्याला मिळालेलं आहे, हे शरीर विविध कर्मांचं आणि कर्मफळांचं कारण ठरतं. तर जीव बद्धावस्थेत असल्यामुळे मी म्हणजेच शरीर असंच तादात्म्य असतं त्याचं. त्यामुळे शरीराने केलेल्या कर्माची फळंही तो भोगतो. आणि बद्धावस्था म्हणजे अज्ञान म्हटलंय. अनादी कालापासून या अज्ञानातच या शरीराच्या द्वारे दुःख भोगत असतो जीव. पण ज्या क्षणी शारीरिक कर्मांच्या बाबतीत जीव अनासक्त होतो तेव्हा कर्मफळातून तो मुक्त होतो. म्हणजे आत्मा शरीरात असेपर्यंत शरीराचा स्वामी असल्यासारखा वाटतो, पण वस्तुतः तो देहाच्या कर्माचा आणि कर्मफळांचा स्वामी किंवा नियंत्रक नसतो. म्हणजे जसं की कोणी माणूस आता महासागरामध्ये पडलेला आहे, खोल समुद्र आहे, खूप खवळलेला आहे आणि आपल्या अस्तित्वासाठी त्याचा संघर्ष सुरू आहे. आता खवळलेल्या समुद्रामध्ये एवढ्या उंच उंच लाटा उसळत असतात, त्या लाटामुळे तो इतस्ततः भिरकावला जातोय आणि ही स्थिती अर्थातच त्याच्या नियंत्रणाच्या बाहेर आहे. या लाटांवर त्याचं नियंत्रण नाही. असाच आपला आत्मा या शरीरामुळे भौतिकामध्ये दुःख भोगतो आहे आणि यातून बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे आत्म्याला कृष्ण भावना देणे. बघा, या इच्छांच्या मुळेच आत्मा विविध शरीर धारण करतो. त्याच्यावरती कुठलाही हे चालत नाही. ती शरीर त्याला धारण करावीच लागतात. आता बघा, आपण आपल्या शरीराचं बघा, वय झालं मनुष्याचं की शरीर आपल्या इच्छेनुसार चालू शकत नाही. कधी उठताना पाठ दुखते म्हणतात लोक, मांडी घालून बसता येत नाही, खूप चालता येत नाही, पाय दुखतात. जशी आता एखादी गाडी जुनी झाली की तिचा अर्धा अधिक काळ ती गॅरेजमध्येच असते, तसंच आपल्या शरीराचं होऊ लागतं. तर समजलं पाहिजे की आपल्या शरीरावरती पण आपण नियंत्रण करू शकत नाही. कोणी व्यक्ती, एखादा धनाढ्य व्यक्ती असेल आणि कुठल्या असाध्य रोगाने तो ग्रस्त असेल आणि अगदी त्याचा मृत्यू निकट आला असेल, तर तो डॉक्टरांना जरी म्हणाला की माझं सगळं धन मी तुम्हाला देतो, पण मला या मृत्यूपासून तुम्ही हा माझा होणारा मृत्यू तुम्ही टाळा, तर ते होईल का शक्य? होऊ शकणार नाही. पण मिथ्या अहंकाराने मात्र माणूस समजतो की मीच सर्व गोष्टींचा स्वामी आहे. आता काही वर्षांच्या पूर्वी बघा, मोहम्मद अली नावाचा एक खूप शक्तिशाली बॉक्सर होता. खूप चॅम्पियनशिप त्याने जिंकलेल्या होत्या. त्याचं नावही तुम्ही कदाचित ऐकलेलं असेल. अनेक वर्ष त्याने या बॉक्सिंगच्या ह्याच्यामध्ये गाजवली.
पण नंतर कालांतराने त्याला पार्किन्सन डिसीज झाला आणि पाण्याचा ग्लास पण तो आपल्या हाताने पकडू शकत नसे. म्हणजे आपण आपल्या शरीराचं नियंत्रण करू शकत नाही. पण रजोगुणाच्या प्रभावी जो मनुष्य असतो रजोगुणाच्या आधिपत्याखाली तो विचार कसा करतो, मी खूप पैसे कमवीन, आज माझ्याकडे इतके आहेत, ह्याहून मला अनेक पटीने मिळतील, मी हे घर विकत घेईन, करता करता शहरच माझं होईल. आणि हे सगळं करत असताना या कामाचा ताणही त्याला सहन होत नाही. त्याच्यामुळे तो अनेक व्याधीग्रस्त होतो. कधी कधी त्याला क्रोध येतो, कुठलं वाईट कृत्यही तो करून बसतो आपल्या हाताने. आणि असे हे काम, क्रोध, लोभ यांच्या आहारी जाऊन मनुष्य अनेक दुःख उपभोगतो. पण निष्काम कर्मयोगाने मात्र या भौतिकात राहूनही भगवंतांच्या बरोबर जोडून घेतल्याने तो सुखी राहू शकतो. हे आपण समजून घेतलं. आता 15वा बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नादत्ते कस्यचित् पापं न चैव सुकृतं विबुधा अज्ञानेवावृतं ज्ञानं तेन मुह्यन्ति जन्तवः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तसेच भगवंत कोणाचेही पाप किंवा पुण्य ग्रहण करीत नाहीत. तथापि देहधारी जीव वास्तविक ज्ञान आच्छादित करणाऱ्या स्वतःच्या अज्ञानामुळे मोहित होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आत्म्याला कृष्ण भावना देण्याने, निष्काम कर्मयोग केल्याने दृष्टिकोन कसा बदलायला हवा ते आपल्याला समजतं. एखादा अज्ञानी मनुष्य कसं म्हणतो की मी हे केलं, केवळ मीच हे करू शकतो, ही भावना काढून टाकली पाहिजे. भगवंतांच्या अनुमती विना आपल्या शक्तीने आपण काहीही करू शकत नाही हे समजायला पाहिजे आपल्याला. या जगामध्ये अनेक परिस्थिती आपल्या नियंत्रणाच्या बाहेर आहेत. अनिश्चितता आहे जीवनामध्ये. आपण भगवंतांचे सेवक आहोत हे मानून मिथ्या अहंकार, कर्तेपणाची भावना हिचा त्याग केला पाहिजे. आणि केलेल्या कार्याचं श्रेय आपण घेतलं नाही पाहिजे. विनम्रतापूर्वक हे भगवंतांना कर्मफळ अर्पण केलं गेलं पाहिजे. तर जीवाच्या अज्ञानामुळे तो विशिष्ट परिस्थितीत राहण्याची इच्छा करत असतो आणि मग त्याचप्रमाणे तो कर्मही करतो आणि कर्माची फळही प्राप्त करतो. तर जीव हा अंश आहे. भगवंत हे पूर्ण आहेत. जीवाची शक्तीही त्यामुळे मर्यादित असते. आपण म्हटलं ना अंश आहे, तर त्यामुळे शक्तीही त्याची मर्यादितच आहे. त्यामुळे तो अज्ञानाने प्रभावित होतो. भगवंत पूर्ण किंवा त्यांना विभू म्हटलं जातं, सर्वज्ञ म्हटले आहेत, ते सर्व काही त्यांना ज्ञात आहे. पण जीव हा भगवंतांच्या सारखा शक्तिमान नाही. भगवंतांच्या शक्तीचा तो अंश आहे, अणुरूप शक्ती त्याच्यामध्ये आहे. पण हा अंश असल्याने तो स्वतंत्र इच्छा मात्र करू शकतो. जसे भगवंत पूर्ण स्वतंत्र आहेत, त्यांना स्वराट म्हणतात. पण भगवंतांचा अंश असल्याने आंशिक स्वातंत्र्य मात्र जीवाकडे आहे. आता या आंशिक स्वातंत्र्याचा जीव जेव्हा वापर करून एखादी इच्छा करतो, त्या इच्छेची पूर्तता भगवंत करतात. म्हणजे जीवाची इच्छा योग्य किंवा अयोग्य हे न बघता भगवंत इच्छा पूर्ण करण्याची अनुमती देतात. त्या व्यक्तीच्या इच्छेच्या आड ते येत नाही. त्यामुळे जीव इच्छा करतो, त्यातून निर्माण होणारी जी परिस्थिती असते किंवा जे कर्मफळ असतं त्याची जबाबदारी भगवंतांची नसून त्या जीवाची ठरते. जीव बद्ध आहे, भ्रमित अवस्थेमध्ये आहे. त्यामुळे तो स्वतःला शरीर मानून कर्म आणि कर्मफळामुळे तयार होणाऱ्या परिस्थितीमध्ये सुख दुःख भोगतो. आता भौतिकात इच्छा असणं हे बद्धतेचंच लक्षण आहे. या इच्छा पूर्ण करण्या इतपत जीव शक्तिमान नसतो. जसं आपण एखादा लहान मुलगा बघा मार्केटमध्ये गेला तर त्याने काहीतरी चॉकलेट खाण्याची इच्छा व्यक्त करू शकतो. तो स्वतः जाऊन ते चॉकलेट विकत घेऊ शकत नाही, कारण त्याच्याकडे पैसे नसतात. त्याच्या वडिलांकडे तो इच्छा व्यक्त करतो, वडील ती पूर्ण करतात. तसंच भगवंत जीवाच्या योग्यतेप्रमाणे त्या व्यक्तीची इच्छा पूर्ण करत असतात. भगवंत प्रत्येकाच्या हृदयात परमात्मा म्हणून स्थित आहेतच. त्यामुळे त्या जीवाच्या काय इच्छा आहेत हे ते जाणू शकतात. पण ते सर्वांकडे सम आहेत. जीवाची जी इच्छा आहे त्यात ते व्यत्यय आणत नाहीत. आता कोणी जीव भगवंतांच्या प्राप्तीची मात्र जेव्हा इच्छा करतो तेव्हा भगवंत त्याची विशेष काळजी घेतात, त्याला आंतरिक प्रेरणा देतात, ज्याद्वारे तो भगवत प्राप्तीच्या ध्येयाकडे प्रगती करू शकतो. तर आपल्याला हे समजलं पाहिजे की हे जग जे आहे ते आत्मनिर्भर नाहीये. भौतिक जग आपण इथे काहीही नियंत्रण करू शकत नाही. आपण नसलो तरी हे विश्व चालत राहील. आपला हेतू इथे भौतिक जगात स्वामित्व गाजवण्याचा असला म्हणजे अज्ञानामुळे आणि ज्या वेळेला आपण कृष्ण भावनेचा स्वीकार करतो त्यावेळेला मात्र आपल्यामध्ये बदल घडून येतो. आपल्याला समजतं की भौतिक जगात असताना आपण सुधारणा आपल्यामध्ये घडवून आणली पाहिजे. आपल्या मूळ स्थानी भगवत धामाकडे पोचण्यासाठी हृदय शुद्धीकरण करण्याची जी प्रक्रिया आहे ते करण्यासाठी हे भौतिक जग ही आपल्याला संधी देतं.
अनर्थ अजून वाढवायचे नाहीयेत आपल्याला भौतिकामध्ये गुंतून, तर ते कमी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे कृष्ण भावनेशी जोडून घेऊन, कृष्ण भावनेचा स्वीकार करून, निष्काम कर्मयोग करून. तर हे आपण समजू शकतो. उपद्रष्टा अनुमंता असं भरता भोगता महेश्वरा 13व्या अध्यायामध्ये श्लोक आहे बघा. परमात्मेती चाप्युक्तो देहे अस्मिन पुरुषः परा. म्हणजे आत्मा केवळ इच्छा करतो, परमात्मा अनुमती देतात आणि प्रकृती मग जीवाची इच्छा पूर्ण करते. भगवत धामात करता कोण आहेत? भगवंत आहेत. त्यांच्या इच्छेनुसार आपण कृती करतो आणि इथे भौतिक जगामध्ये मायाशक्तीच्या प्रभावाखाली करतो. तर जीव, भगवंत आणि प्रकृती असा हा त्रिकोण म्हटला जातो. आता बघा, एक छोटीशी गोष्ट सांगते, त्यावरून आपल्याला जरा समजेल आपण काय, कारण खूप हेवी तत्वज्ञान आहे हे, जरा काही श्लोक हे मधले. तर कैलास आणि नारद मुनींची ही गोष्ट आहे. तर एकदा काय होतं, कैलास नावाचा एक व्यक्ती असतो आणि तो आपल्या घराकडे अत्याधिक आसक्त असतो. तर एकदा देवर्षी नारद, आपल्याला माहिती आहे, कधी पृथ्वीवरती भ्रमण करतात, कधी वैकुंठ लोकामध्ये जातात. तसंच भ्रमण करता करता ते ह्या कैलासच्या गावी येतात आणि कैलासची त्यांची भेट होते. आणि नारद मुनी त्याला म्हणतात की मी आता वैकुंठ लोकी चाललोय, तुला पण मी घेऊन जाऊ शकतो, तू येतोस का माझ्या बरोबर? तर त्यावेळी तो कैलास म्हणतो, नारद मुनी, माझी मुलं खूप लहान आहेत आणि मला त्यांची काळजी घ्यायची आहे, त्यांना मोठं करायचंय, तर मी काही वर्षांनी तुम्ही सांगितलेल्या गोष्टीबद्दल विचार करू शकेन. आता बरीच वर्ष उलटून जातात. नारद मुनी परत येतात कैलासकडे भेट घ्यायला. त्याला विचारतात, आता तरी तयार आहेस ना वैकुंठ लोकात यायला? त्यावरती कैलास सांगतो नारद मुनींना, क्षमा मागतो. तो म्हणतो की कसं येऊ, मला नातवंड आहेत, त्यांच्याकडे मला लक्ष द्यावं लागतं, माझा मुलगा सून सगळे कामावर जातात आणि त्या नातवंडांची जबाबदारी माझ्यावरच आहे. मी आता त्यांना सोडून कसं येऊ तुमच्या बरोबर? माझी दोन्ही मुलं माझ्याकडे सल्ले मागतात, मला क्षमा करा, मी काही आता ह्या वेळेला तुमच्या बरोबर येऊ शकत नाही. अनेक वर्ष निघून जातात. नारद मुनी आता परत गावी येतात. परत त्यांना इच्छा होते कैलासला जाऊन भेटायची. गावी गेल्यानंतर त्यांना समजतं की कैलासचा तर मृत्यू झालाय काही वर्षांपूर्वी. आता ते माघारी फिरतात, तिथून घरातून बाहेर निघत असतात. त्याच वेळेला नारद मुनींचं लक्ष एका कुत्र्याकडे जातं, जो घराच्या दाराबाहेर असतो आणि तिथून जोरजोरात भुंकत असतो, जणू तो नारद मुनींना हाकच मारत असतो. आणि नारद मुनी त्याच्याजवळ जातात, तर हा कुत्रा म्हणतो की मी कैलास नारद मुनी. अरे कैलास, तू कुत्रा झालास? नारद मुनींनाही आश्चर्य वाटतं. बघ, अजूनही वेळ गेलेली नाही, मी तुला आत्ताही वैकुंठ लोकात घेऊन जाऊ शकतो, येतोस का माझ्या बरोबर? आता तो कुत्रा परत म्हणतो, क्षमा करा मला नारद मुनी, पण मी आत्ताही येऊ शकणार नाही. माझी ही जी दोन्ही मुलं आहेत, सुना आहेत, सगळे निष्काळजी आहेत, पैसा पण सांभाळून ठेवत नाही, चोरांपासून पैसा सुरक्षित ठेवण्यासाठी मला इथे कुत्रा म्हणून राहावं लागतंय, घराची राखण मीच करतो. तर या आसक्त कैलास बद्दल खूप दुःख वाटतं नारद मुनींना. निघून जातात ते. काही वर्षांनी आता परत येतात नारद मुनी, तेव्हा त्यांना समजतं की या कुत्र्याचाही मृत्यू झालेला आहे आणि कैलास आता कुठल्या शरीरात गेला असेल बरं, असा ते विचार करत असतात. माघारी निघतात, तिथून जाऊ लागतात आपल्या वाटेने. एवढ्यात एक साप त्यांना आडवा येतो अचानक आणि तो साप आता नारद मुनींना म्हणतो, नारद मुनी प्रणाम, मी कैलास. आता नारद मुनी म्हणतात, अरे कैलास, तू आता साप झालायस, बघ अजूनही वेळ गेलेली नाही, ये माझ्या बरोबर वैकुंठ लोकामध्ये. आता साप काय उत्तर देतो की माझ्या मुलांनी पैसे तर बँकेत ठेवलेत, तर ते जरा थोडी त्यांना अक्कल आली आहे, पण ते एवढे आळशी आहेत की शेताची मात्र ते काळजी नीट घेत नाहीत. तिथे धान्य त्यांनी ठेवलेलं आहे, तर त्याची ते नीट काळजी रक्षण करू शकत नाही. कोणीही येतं शेतातून धान्य इत्यादी घेऊन जातो, कोणी गाय येते, काय येते, चरून जाते. म्हणून साप बनून शेताची राखणी मी आता करतोय आणि मी आताही तुमच्या बरोबर येऊ शकणार नाही. तर कैलासची ही जी दयनीय स्थिती आहे ना, ती बघून नारद मुनी काय करतात, टाळ्या वाजवतात आणि त्याच्या कैलासच्या मुलांना घरातून बाहेर बोलवतात आणि हा बघा एवढा मोठा साप म्हणून दाखवतात. आता या मुलांना तो सापच दिसतो. नारद मुनींसारखी दिव्य दृष्टी किंवा हे त्यांना नसतं, त्यामुळे मुलं घेतात काठ्या आणि त्या सापाला मारू लागतात. तो आता साप सांगण्याचा प्रयत्न करत असतो की अरे मी तुमचा पिता आहे, मला तुम्ही का मारताय? पण सापाचा जो काही आवाज असतो तो काही त्या मुलांपर्यंत पोचत नाही, त्याला मारून टाकतात मुलं. मृत्यूच्या वेळी आता प्राणत्याग करत असताना नारद मुनींच्या उपदेशांचं तीव्रतेने त्या कैलासला स्मरण होतं आणि पुढच्या जन्मी मात्र तो भक्त बनतो नारद मुनींच्या कृपेने. म्हणजे मनुष्याला त्याच्या इच्छेनुसार आणि कर्मानुसार वेगवेगळी शरीरं घ्यावीच लागतात. जो स्वतःला केवळ मी शरीरच आहे असं मानतो, भौतिकामध्ये विविध भोग करतो,
तो या भौतिकात राहून जन्म मृत्यूच्या चक्रामध्येच अडकून पडतो. पण जो कृष्ण भावना भावित असतो तो ह्या चक्राला जन्म मृत्यूच्या भेदू शकतो आणि भगवंतांच्या गोलोक धामाच्या दिशेने, भगवत धामाच्या दिशेने अग्रेसर होऊ शकतो. आता 16वा बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्ञाने योजना माताजी तुम्ही अटेंडन्स लिंक टाका. हा, हरे कृष्ण. हा जस्ट माताजी केली सांग. माताजी. हा बर. हरे कृष्ण. ज्ञानेन तु तज्ज्ञानं येषां नाश्रितमात्मनः तेषामादित्यवत् ज्ञानं प्रकाशयति तत्परम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तथापि जीव जेव्हा अज्ञानाचा नाश करणाऱ्या ज्ञानाने प्रबुद्ध होतो तेव्हा सूर्याने दिवसा सर्व वस्तू प्रकाशित कराव्यात तद्वत त्यांचे ज्ञान सर्व गोष्टी प्रकट करते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हृदय शुद्धी कधी होईल? जेव्हा आपण समजू की आपल्यामध्ये अशुद्धता आहेत, हे मान्य केलं पाहिजे प्रथम आपण, तेव्हा सुधारण्याचे प्रयत्न पण आपण करू. काम, क्रोध, लोभ ह्या भावना प्रमुख आहेत ज्या अशुद्धता आपल्या म्हणजे जीवामध्ये अशुद्धता आणतात आणि त्यामुळे बद्ध जीवाला अनेक यातनांना समोर जावं लागतं आणि त्यामुळे भौतिकात त्याने काही गोष्टी करणं टाळलं पाहिजे. जसं परजीवांना क्लेश देऊ नये. परजीवांमध्ये मनुष्य, इतर पशु पक्षी सर्वजण आले आणि यासाठी इंद्रिय, मन आणि बुद्धी यांचं नियमन केलं पाहिजे. इंद्रिय, मन आणि बुद्धी जर का नियंत्रित नसेल तर तो मनुष्य प्रत्येकाला भोग वस्तू म्हणूनच बघेल आणि शोषण करेल. काम इच्छा जी असते ना ती इतरांची स्वामित्वाची म्हणजे काय म्हणतात ते स्वामित्व गाजवण्याची वृत्ती येते त्याच्यामुळे आणि मग शोषण होतं. आता खूप लहान मुलं पण आपण बघितली आहेत बघा, दुसऱ्या मुलांची खेळणी काढून घेतात, आपल्याकडे ठेवतात आणि परत देत नाहीत. द्यायला सांगितली तर खूप रडतात, चिडतात. म्हणजे काम, क्रोध, लोभ ही जी भावना आहे ना ती सगळ्यांमध्ये आढळते. म्हणून इंद्रिय नियमन हे महत्वाचं सांगितलं आहे. आपल्याकडे अगदी 2 चपात्या जरी असतील तरी आपण दुसऱ्याला एखादी चपाती द्यावी असं म्हणतात. सगळं काही मीच खाणार, तू राहा उपाशी, अशी वृत्ती असू नये. परजीवांच्या बरोबर राहताना दयाभाव आपल्यामध्ये असायला हवा. भागवतमध्ये या सगळ्या गोष्टी सांगितल्या. त्यांना मदत करायला हवी, प्रेम हवं त्यांच्याबद्दल. तर सर्व संत महात्मे बघा त्यांच्यामध्ये ही दया भावना स्पष्ट दिसते परजीवांच्या बद्दल. आणि जेव्हा अज्ञानाचा अंधकार दूर होतो, ज्ञानाचा उदय होतो एखाद्या व्यक्तीच्या हृदयामध्ये, म्हणजेच कृष्ण बरोबर तो कृष्णांच्या बरोबर जोडला जातो, तेव्हा सर्व काही हे स्पष्ट होत जातं. परजीवांच्या बद्दल प्रेम इत्यादी वाटू लागतं. जसं सूर्यप्रकाशात आपण बघा सर्व गोष्टी बघू शकतो ना, तसंच मनुष्य, पशु पक्षी या सर्वांच्या प्रती आता हे संत महात्मे सम असतात, समभावना असते त्यांची. त्यांचा व्यवहार त्यांच्याकडे ही कृपादृष्टीच असते त्यांची. आता 17वा बघू. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तद्बुद्धय तत आत्मन् ततनिष्ठा परायणः गच्छन्त्या पुनरावृत्तिं ज्ञान निर्धूत कल्मषा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्याची बुद्धी, मन, निष्ठा आणि आश्रय हे सर्व भगवंतावर स्थित होते तेव्हा पूर्ण ज्ञानाद्वारे त्याची सर्व कल्मषे धुतली जातात आणि याप्रमाणे तो सहजच मुक्तिपथावर अग्रेसर होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता भौतिकामध्ये असताना हे लक्षात ठेवलं पाहिजे की इंद्रिय, बुद्धी ही सर्व भगवंतांनी आपल्याला दिलं. आपलं शरीर, इंद्रिय, बुद्धी, इंद्रिय भोगांचे विषय हेही भगवंतांनीच दिलेले आहेत. पण मी आत्मा आहे आणि त्यामुळे मायेपासून मी वेगळा आहे. भगवंत हे सर्व श्रेष्ठ आहेत, सर्वोच्च आहेत, त्यांच्याहून श्रेष्ठ कोणी नाही हे मनुष्याने जाणलं पाहिजे. आता 7व्या अध्यायामध्ये 7वा श्लोक आहे बघा, ज्याच्यामध्ये कृष्ण म्हणतात मत्तः परतरम अन्यत्. म्हणजे काय, अर्जुना माझ्याहून श्रेष्ठ असं दुसरं कुठलंही तत्व नाही. दोऱ्यामध्ये ओवलेल्या मण्यांप्रमाणे सर्व काही मी म्हणजे धरून ठेवलेलं आहे. म्हणजे भगवंत हे सृष्टीचा आधार आहेत हे मान्य केलं पाहिजे की कृष्ण हे परम सत्य आहेत. आता जो मनुष्य आपली मन, बुद्धी त्यांच्या चरणी समर्पित करतो त्याचे सर्व हे अनर्थ काढले जातात. म्हणजे आपण म्हणतो ना कल्मश दूर होतात, चित्त शुद्धी होते. ज्याने मगाशी तो आधीच्या श्लोकामध्ये शब्द आला होता 7व्या श्लोकामध्ये, तो विशुद्ध आत्मा होतो, त्याचं शुद्धीकरण होतं. त्यामुळे मुक्तीच्या मार्गावरती तो क्रमशः प्रगती करतो. कृष्ण भावना भावित मनुष्य
भौतिक वस्तूंकडे भोग दृष्टीने बघत नाही, तर सेवा दृष्टीने बघतो की या गोष्टींचा वापर, या वस्तूंचा वापर भगवंतांच्या सेवेत मला कसा करता येईल असं तो ठरवतो. म्हणजे कृष्ण भावना भावित व्यक्ती ही गोष्ट भौतिक आहे म्हणून त्याचा त्याग करीत नाही, तर जी भौतिक ऐश्वर्य आहे, धन संपत्ती आहे किंवा प्रसिद्धी आहे किंवा जी काही त्याला मिळालेली प्राप्त भौतिक ऐश्वर्य आहे त्यांचा वापर भगवंतांच्या सेवेत करतो. कारण त्याला माहिती असतं की सर्व काही भगवंतांच्या पासूनच आलेलं आहे आणि त्यांच्याच सेवेत त्याचा वापर व्हायला हवा. याला पूर्ण त्याग किंवा युक्त वैराग्य असं म्हटलंय. आपण श्रीला प्रभुपादांचं उदाहरण घेतलं होतं बघा इथे. माईक वरून ते प्रवचन देत भौतिक वस्तू आहे म्हणून मी प्रभुपाद म्हणत की मी त्याचा त्याग करणार नाही, या गोष्टीचा वापर करून मी सर्वांना कृष्ण ज्ञान देतोय, भगवद्गीतेचं ज्ञान सांगतोय. तर त्यामुळे या माईकचा उपयोग आता भौतिक न राहता आध्यात्मिक कार्यासाठी झालेला आहे. तसंच जगातली सर्व वस्तूंचा वापर भगवंतांच्या सेवेमध्ये आपण करू शकतो. श्रीला प्रभुपाद विमानाने परदेशात गेले, तिथे त्यांनी इतर ठिकाणी जाण्यासाठी कृष्ण ज्ञान देण्यासाठी गाडीचा वापर केला किंवा ते आपली प्रवचनं रेकॉर्ड करत असत, तर तो डिक्टाफोनचा त्यांनी वापर केला. तर या सर्व गोष्टी भौतिक स्वरूपाच्या आहेत म्हणून त्यांनी त्याचा वापर केला म्हणून त्यांना संन्यासी म्हणायचं नाही असं आहे का? तर नाही, हे अयोग्य ठरेल. श्रीला प्रभुपाद हे संन्यासीच आहेत कारण या सर्व भौतिक गोष्टींचा वस्तूंचा वापर त्यांनी भगवत सेवेसाठी केला, कृष्ण ज्ञानाच्या प्रचारासाठी केला. तर याला युक्त वैराग्य असं म्हटलं जातं. आता बघा, खरं तर समजून घ्या की आपल्याला समजतं की इथे आपलं काहीच नाही, सर्व गोष्टींचे स्वामी हे भगवंत आहेत, सगळ्या गोष्टी ह्या भगवंतांपासूनच आलेल्या आहेत, सर्व काही त्यांचंच आहे. आता जे आपलं नाहीच त्याचा आपण त्याग काय करणार? आणि कशापासून संन्यास घेणार? आपलं इथे काहीच नाहीये, तर जे ज्याने आपल्याला दिलं ते त्याच्या सेवेत वापरणं याला संन्यास म्हटलेला आहे. तर जसं आता आपण हा वर्ग ऐकतो, कोणी मोबाईल वरून ऐकत असेल, कोणी लॅपटॉप वरून ऐकत असेल, इंटरनेटचा वापर आपण करतो, या सर्व भौतिक स्वरूपाच्या गोष्टी आहेत, पण याचा वापर आपण कृष्णांच्या बरोबर जोडून घेण्यासाठी करतो. या साधनांचा वापर जेव्हा आपण स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी करू ना, तेव्हा मात्र हे कार्य भोगाचं कार्य होईल. आता सर्व भौतिक गोष्टी या भगवंतांच्या सेवेत वापरल्याने मात्र आपण कर्मबंधनातून मुक्त होऊ आणि हे करता करता क्रमशः आपली भोग करण्याची जी वृत्ती आहे ना ती संपून जाईल. तर हाच फरक आहे बघा दैवी प्रवृत्ती आणि आसुरी प्रवृत्तीमध्ये. दैवी प्रवृत्ती ही दैवी प्रवृत्तीचा एखादा व्यक्ती असेल तो भगवंतांकडे सेवा दृष्टीने बघेल. आसुरी प्रवृत्तीचा व्यक्ती मनुष्याकडे कसा शोषणाच्या दृष्टीने बघतो. जसं आता एखाद्या गायीचं उदाहरण आपण घेऊ शकतो की दैवी प्रवृत्तीचा व्यक्ती असेल तर तो गायीकडे बघताना गौ माता या दृष्टीने बघेल की हिची सेवा मी कशी करू, हिच्या वासराचं हिचं रक्षण होईल म्हणून मी एखादी गौशाला बांधेल, तो तिच्या चाऱ्या पाण्याची व्यवस्था करेल. पण आसुरी वृत्तीचा जर का कसाई असेल तर तो म्हणेल की अरे किती केवढी दष्टपुष्ट गाय आहे, हिचं मांस विकून मला किती चांगले पैसे मिळतील असा विचार त्याचा असेल. जसं रावणाने सीतेकडे भोगदृष्टी ठेवली पण भक्त हनुमानाने मातेच्या दृष्टीने बघितलं, प्रभू रामचंद्रांची तिची परत भेट घडून यावी यासाठी त्याने कार्य केलं. तर भक्त हनुमानांच्या भावनेचा स्वीकार आपल्याला करायला हवा. ही जी सेवा वृत्ती आहे ना ती आपल्यामध्ये असायला हवी आणि भोगवृत्ती आपली कमी करत न्यायला हवी. आता 18वा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गावी हस्तिने शुने चैव श्वपाके च पंडिता समदर्शिनः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. विनम्र साधू व्यक्ती यथार्थ ज्ञानाच्या आधारे विनय संपन्न ब्राह्मण, गाय, हत्ती, कुत्रा आणि चांडाळ या सर्वांना समदृष्टीने पाहते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता अशा प्रकारे जो निष्काम कर्मयोग करेल, भगवंतांच्या सेवेमध्ये कार्य करेल, त्याच्यामध्ये ज्ञानाचा उदय होईल ना, ज्ञान प्रकाशित होईल. तेव्हा तो कसा होईल? समदर्शिना होईल. आता जीव, परमात्मा आणि प्रकृती यांचा परस्पर संबंध जो जाणू शकतो त्याला समजतं की सर्व काही भगवंतांच्या इच्छेनुसार होतं. या भौतिक जगामध्ये जो सूर्याचा उदय होतो, सूर्याचा अस्त होतो, तोही भगवंतांच्या इच्छेनुसार होतो. पाऊस पडतो तोही भगवंतांच्या इच्छेने होतो. भगवंतांच्या इच्छेनेच तो व्यक्ती आता त्याच्यातले दोष संपून जातात. ज्ञान निर्धूत कल्मशः असं म्हटलेलं होतं बघा 17व्या श्लोकामध्ये आधीच्या.
तर त्याचे दोष निघून जातात. ही भगवंतांची कृपाच त्याच्यावर झालेली असते. आणि या श्लोकात म्हटलंय तो पंडितः असतो. पंडितः म्हणजे काय? विद्येने आणि जो विनयाने संपन्न आहे असा व्यक्ती. मग अशा व्यक्तीचं काय वैशिष्ट्य सांगितलंय? तर असा व्यक्ती ब्राह्मण असेल, कोणी गाय असेल, हत्ती असेल, कुत्रा किंवा चांडाळ या सर्वांना समान रूपाने बघतो. त्यांचे बाह्य शारीरिक भेद हे न बघता त्यांच्यामध्ये स्थित परमात्म्याला तो बघतो. सर्व जीव हे भगवंतांशी संबंधित आहेत अशी त्याची दृष्टी असते. आणि अशा ज्ञानीची बुद्धी भगवंतांवरती स्थिर असते. त्याचं मन भगवंतांच्या वरती स्थिर असतं. त्याची निष्ठा श्रद्धा भगवंतांवरती असते. त्याच्या जीवनाचं ध्येय हे भगवंतांची सेवा असतं. आणि त्याचा आश्रय ह्या भगवंतांच्या चरण कमलांशी असतो. असा हा ज्ञानी पंडित म्हटलेला आहे. आणि अर्थात या वर्णनावरून आपण समजून घेतलंच असेल की असा जो कोणी ज्ञानी आहे तो शुद्ध भक्तच असतो. आणि असा भक्त भगवत धामात जायला पात्र असतो. तर अशा भक्ताच्या जीवनामध्ये कठीण प्रसंग येतात, पण त्याबरोबर सहनशक्ती पण येते. अशा व्यक्तीला पूर्ण श्रद्धा असते की भगवंतांच्या अनुमतीशिवाय हे दुःख किंवा सुख माझ्यापर्यंत पोहोचूच शकत नाही. भगवंतांची दया आहे की मला एवढे त्रास सहन करावे लागले, पण एवढ्यावरच हे संकट समाप्त झालं. खरं तर खूप मोठं संकट येणार होतं, पण भगवंतांच्या कृपेने त्याची तीव्रता अगदी कमी झाली. सुखाच्या बाबतीतही तो असाच विचार करतो की मी पात्रच नाही एवढं सुख मिळण्यास, केवळ भगवंतांची कृपा म्हणून मला हे सुख मिळतं आहे. तर हा ज्ञानी जो असतो ना, हा जाणतो की जेवढे काही जीव या ब्रह्मांडामध्ये आहेत त्या सर्वांची सुख दुःख भगवंत जाणतात. परमात्मा रूपात कुठलाही भेद न करता प्रत्येकाच्या हृदयामध्ये ते विराजमान आहेत. सर्व शरीरांमध्ये भगवंत उपस्थित आहेत. नामदेव महाराजांच्या कथेचा आपण परवा उल्लेख केला होता बघा. कुत्र्याच्या बरोबर त्यांची तो भाकरी घेऊन पळाला, तेव्हा ते गेले त्याच्या मागे की अरे तूप लावून देतो, ती सुकी भाकरी आहे. हे संत हृदय म्हटलं जातं. नवनीत समाना आपण म्हणतो. भगवंतांचा अंश असलेला आत्मा आणि परमात्मा रूपात स्थित असलेले भगवंत हे सर्व सजीवांमध्ये उपस्थित आहेत हे तो ज्ञानी जाणतो. त्यामुळे त्याची सर्वांकडे बघण्याची दृष्टी कशी असते? सम असते. तर आता 19वा बघू आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इहैव तैर्जित सर्गो ते येषां साम्ये स्थितं मनः निर्दोषं हि समं ब्रह्म तस्मात् ब्रह्मणि ते स्थितः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्यांचे मन एकत्व आणि समत्व स्थित झाले आहे, त्यांनी जन्ममृत्यूच्या बंधनावर पूर्वीच विजय प्राप्त केलेला असतो. ते ब्रह्माप्रमाणे निर्दोष असल्यामुळे पूर्वीच ब्रह्मामध्ये स्थित झालेले असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकामध्ये साम्ये स्थितम मनः म्हणजे कसं समत्वाबद्दल सांगितलंय. समत्व म्हणजे एक स्थिर भावना, एकत्वाची भावना, सुख दुःखात हानी लाभात सम राहणे. आणि समत्वात असल्यामुळे परमात्म्याच्या बरोबरही असा व्यक्ती तादात्म्य करू शकतो. असा व्यक्ती आत्मसाक्षात्काराच्या स्तराप्रत उन्नत आहे असं समजायला पाहिजे. आत्मसाक्षात्काराची अवस्था ही मुक्त अवस्था आहे. असा व्यक्ती मृत्यूनंतर भगवतधामाची प्राप्ती करतो. एकत्व आणि समत्व हे सर्व गुण जीवामध्ये येतात जेव्हा त्याची उन्नती होते. आता भगवंत कसे आपण म्हणतो दोषरहित आहेत. आसक्ती द्वेष असे दोष हे भगवंतामध्ये नाहीत, हे सर्व बद्ध जीवांमध्ये असतात. पण जेव्हा व्यक्ती आत्मसाक्षात्काराच्याच पातळीपर्यंत येतो तेव्हा आसक्ती आणि द्वेष रहित होतो. सर्व दोष त्याच्यातले निघून जातात. असा व्यक्ती भगवतधामात प्रवेश करण्यास पात्र ठरतो. आणि या स्तरावरील व्यक्ती ब्रह्मस्तरावरती स्थित असतो, म्हणून ब्रह्मणी स्थिता असं म्हटलेलं आहे. आता द्वंद्व आहेत जेव्हा एखाद्या व्यक्तीमध्ये, ह्याचाच अर्थ प्रकृतीच्या 3 गुणांच्या प्रभावाखाली आहे. समत्व म्हणजे काय? द्वंद्व रहित विशुद्ध सत्व गुणामध्ये तो स्थित आहे. तो जो स्थिर गुण म्हटला जातो. द्वंद्व म्हणजे कसं? 2 सुख दुःख, हानी लाभ, जय पराजय हे भौतिक जगाचं स्वरूप झालं. 3 गुणांच्या प्रभावामुळे या सगळ्या भावना मनुष्य अनुभवतो. पण जेव्हा या 3 गुणांना पार करून तो विशुद्ध सत्वाकडे पोचतो, तो स्थिरतेचा गुण आहे. म्हणून समत्व आणि एकत्व त्याच्यामध्ये येतं. आणि असा व्यक्ती आत्मसाक्षात्काराचा स्तर प्राप्त करू शकतो आणि भगवत धामात जाण्यास. तर इथे आपण थांबूया. 20व्या श्लोकापासून आपण उद्या बघूया. आता मी इथे थांबवते रेकॉर्डिंग. कोणाला काही शंका असतील तर तुम्ही